हा फ्रेंड, हॅपी न्यू सीझन. तुम्हाला पावसात आवडतं का? भिजायला आवडतं ना. मी पावसाचं गाणं म्हणून दाखवू का? कोणतं म्हणते? काका आवडलं ती. काळी काळी आम्हाला तू माझ्यासाठी खायला खायला युदाला पावसात माझ्या अंगणात भिजून टाक मला भिजून टाक भिजून टाक मला भिजून टाक भिजून टाक मला भिजून टाक. हातावर पाणी येत आहे. हम्म. Come again any other day.